नमस्कार. मी डॉक्टर अमृता चांदोरकर सर्व उपस्थितांचं स्वागत करते. मी एक निसर्गोपचार तज्ञ असून ऊर्जेच्या माध्यमातून आजाराचं निर्मूलन या विषयावर मी अल्टरनेटिव्ह मेडिसिनमध्ये एम.डी. केलंय आणि आज आपण बोलणार आहोत या ऊर्जा विषयावर. ऊर्जा. ऊर्जेमुळे नक्की आजारातून आपण कसे काय बरे होतो आणि ही ऊर्जा आजार निर्माण व्हायला नक्की कशी कारणीभूत होते हेच आपण आज बोलणार आहोत. आणि शिवाय आपण घरच्या घरी याचं संतुलन कसं साधू शकतो तेही मी तुम्हाला सांगणार. निरामय वेलनेस सेंटर याच्यामध्ये स्वयंपूर्ण उपचार केले जातात जे ह्या ऊर्जेचं संतुलन करतात. आता सगळ्यात पहिले तर मला सगळ्यांना सांगायचं की आपल्याला असं वाटतं की आपलं अस्तित्व म्हणजे हा देह, हे शरीर म्हणजे आपण. तर मुळातच तसं नाहीये. आपलं प्राचीन शास्त्र किंवा आपलं ऊर्जाशास्त्र असं सांगतं की आपलं अस्तित्व हे 7 कोशांमध्ये, त्यातले 5 कोश हे तुमचं शरीर, मन आणि बुद्धीशी निगडीत आहेत आणि पुढचे 2 कोश हे आत्मा आणि परमात्म्याशी म्हणजे अध्यात्माशी निगडीत आहेत. आता पहिला जो कोश आहे तो म्हणजे अन्नमय कोश. अन्नातून निर्माण झालेलं हे शरीर, म्हणून हा अन्नमय कोश. या अन्नमय कोशाच्या बाहेर येतो प्राणमय कोश. या प्राणमय कोशामध्ये ऊर्जा असते, प्राण असतो, प्राणशक्ती असते. ही ऊर्जा, ही प्राणशक्ती या अन्नमय कोशाला पुरवली जाते. प्राणमय कोशाच्या बाहेर येतो तो म्हणजे मनोमय कोश. या मनोमय कोशामध्ये मनातील सगळ्या भावना या स्टोअर केलेल्या असतात. कुठलीही भावना ही ऊर्जेच्या माध्यमातून शरीरापर्यंत पोहोचते आणि शरीरामध्ये घडणाऱ्या सगळ्या हालचाली या ऊर्जेच्या माध्यमातून मनापर्यंत पोहोचतात. मनोमय कोशाच्या बाहेर येतो विज्ञानमय कोश. विज्ञानमय कोश म्हणजे काय, तर बुद्धीला समजणाऱ्या, पटणाऱ्या गोष्टी ह्या विज्ञानमय कोशात असतात. म्हणजे ज्ञान हे या कोशामध्ये साठवलेलं असतं. मनाला कळणारी गोष्ट वेगळी असते आणि बुद्धीला कळणारी गोष्ट ही वेगळी असते. विशेष ज्ञान आपल्याला जे काही होतं हे विज्ञानमय कोशामध्ये साठवलेलं असतं. आणि त्याच्या पुढे आहे तो म्हणजे आनंदमय कोश. याच्यामध्ये आपला आनंद हा साठवलेला असतो. आठवून बघा, जेव्हा एखाद्या गोष्टीचा खूप आनंद आपल्याला होतो त्यावेळेला आपल्याला आजूबाजूचं भानही राहत नाही. जमिनीपासून काही फूट उंच आपण तरंगत असतो, हलके झालेले असतो. ते ह्या आनंदमय कोशामुळे शक्य आहे. आता या सगळ्यामुळे आपण निरोगी असतो, आनंदी असतो, किंवा यात निर्माण झालेल्या दोषामुळे आपण दुःखी किंवा आजारी असतो. याच्यातूनच आपल्याला बाहेर पडायचंय. आपल्याला निरोगी राहायचंय, आपल्याला आनंदी राहायचंय आणि त्याच्यासाठीच आपल्याला काम करायचंय या ऊर्जेवर, या प्राणमय कोशावर. 7 चक्र ज्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत इथून पुढचे 7 दिवस. तर ही 7 चक्र नक्की कुठे असतात, तर ती असतात ऊर्जेमध्ये, या प्राणमय कोशामध्ये. आपल्या शरीरामध्ये महत्वाच्या ज्या नाड्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची म्हणजे सुषुम्ना, जी मधोमधून, मेंदूच्या मधोमधून मेरुदंडातून जाते. आणि या सुषुम्ना नाडीवरती असतात ही 7 चक्र. जसं आपल्या शरीरामध्ये ऑर्गन्स असतात, ऑर्गन्स तर प्रत्येकाला माहिती आहेत. मेंदू आहे, हार्ट आहे, लंग्स आहेत, किडन्या आहेत, लिव्हर आहे, लहान आतडं, मोठं आतडं, हे शरीरातले अवयव आहेत जे वेगवेगळं काम करत असतात. असेच अवयव ऊर्जेमध्ये पण असतात, ऊर्जा देहामध्ये पण असतात आणि ते अवयव म्हणजे 7 चक्र. 7 चक्र देखील वेगवेगळं काम करतात. शरीरामध्ये काय होतं, तर आपण जेव्हा अन्न सेवन करतो, आपण अन्न जेव्हा खातो त्यावेळेला लिव्हर एन्झाईम्स बनवतं, ते पचवण्यासाठी ती एन्झाईम्स वापरली जातात. या अन्नाचं पृथक्करण हे 5 तत्वांमध्ये होतं आणि ही 5 तत्व आतड्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणून शोषून घेतली जातात आणि शरीराला आवश्यक तिथे ही 5 तत्व पुरवली जातात. हेच काम, सेम काम ऊर्जा देहामध्ये होतं या चक्रांच्या माध्यमातून. ऊर्जा देहामध्ये काय केलं जातं, तर ऊर्जा देहामध्ये ज्या नाड्या असतात त्या वातावरणातनं ऊर्जा संकलित करतात, जी तुमच्या प्राणमय कोशामध्ये येते. आता ही ऊर्जा, शरीरातलं प्रत्येक चक्र हे त्या ऊर्जेतलं वेगवेगळं तत्व हे ऍब्सॉर्ब करतं, त्याच्यावरती आपला संस्कार करतं आणि ते जिथे जिथे गरजेचं आहे तिथे तिथे पोहोचवतं. हे काम आहे चक्रांचं. आता आज आपण जे बोलणार आहोत ते बोलणार आहोत मूलाधार चक्राबद्दल. शरीरातली जी 7 चक्र आहेत त्याच्यात सगळ्यात शेवटी तळाला असणारं चक्र म्हणजे मूलाधार चक्र. आपण मूलाधार चक्रापासून सुरुवात करतोय, त्याचं कारणही तसंच आहे. कारण मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र हे शरीराशी निगडीत आहेत. शरीराचा महत्वाचा भाग या चक्रांमार्फत पुरवला जातो. तिथून पुढे अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्रापर्यंत जेव्हा आपण येतो तिथे मनाचा भाग, मनाला कंट्रोल करण्याचं काम या चक्रांमध्ये आहे.
आणि पुढे आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र हे मला असं म्हणावं लागेल की परमेश्वराकडे जाण्याचं एक मार्ग या चक्रांमार्फत आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे शरीरापासून आपण सुरुवात करणार आहोत, मनापर्यंत येणार आहोत आणि मनाच्या पुढे आपण परमेश्वरापर्यंत पोहोचणार आहोत. आता मूलाधार चक्र. तर मूलाधार चक्र नक्की कुठे असतं? तर आपल्या ऑरामध्ये असणारं मूलाधार चक्र हे शरीराच्या मेरुदंडाच्या तळाशी, म्हणजे आपलं गुदद्वार जे आहे त्याच्या तिकडे असणारी जी शिवण आहे त्या शिवणीवरती आहे मूलाधार चक्र. याचं तोंड जे आहे ते जमिनीच्या दिशेने आहे. आणि मूलाधार चक्र काय करतं? तर ऑरामध्ये संकलित झालेली जी ऊर्जा आहे त्यातलं पृथ्वी तत्व हे ऍब्सॉर्ब करून आपल्या शरीराला जिथे जिथे गरजेचं आहे तिथे तिथे पोहोचवतं. पृथ्वी तत्व आपण म्हणतोय. आता पृथ्वी तत्व हे कुठे कुठे लागतं? पृथ्वी तत्व हे कशासाठी आवश्यक आहे? तर आपल्या शरीरातली हाडं, आपले स्नायू, आपले दात, आपले केस, आपल्या ऊर्जा, ह्या सगळ्या सॉलिड, टणक किंवा सेमी सॉलिड गोष्टींसाठी पृथ्वी तत्व लागतं. आपल्या ज्या शिरा आहेत, ज्या वाहिन्या आहेत, त्याच्या वरचं जे आवरण आहे तिथे पृथ्वी तत्व लागतं. प्रत्येक ऑर्गन, प्रत्येक पेशीच्या वरचं जे कव्हर आहे, आवरण आहे, तिथे पृथ्वी तत्व लागतं. ज्या वेळेला काही कारणाने हे चक्र हे कमकुवत होतं, ते योग्य पद्धतीने काम करत नाही, तेव्हा हे पृथ्वी तत्व शरीराला कमी पडायला लागतं. मुळातच प्रत्येक तत्व हे अन्नातून देखील मिळतं आणि वातावरणातून देखील मिळतं. दोन्हीकडून मिळणारं तत्व जेव्हा योग्य प्रमाणात असतं तेव्हा आपण निरोगी असतो. पण जेव्हा कुठूनही एकीकडून मिळणारं तत्व कमी होतं त्यावेळेला दोष निर्माण होतो, किंवा जेव्हा ते वाढतं तेव्हाही दोष निर्माण होतो. जर समजा आपलं मूलाधार चक्र हे व्यवस्थित काम करेन असं झालं तर पृथ्वी तत्व कमी पडायला लागतं. मग हाडं ठिसूळ होणं, स्नायू कमकुवत होणं, अशा पद्धतीचे आजार हे उद्भवू शकतात. जर काही कारणाने आपलं मूलाधार चक्र हे ओव्हर ऍक्टिव्हेट झालं आणि ते जास्त प्रमाणात पृथ्वी तत्व आपल्या शरीराला जर पुरवायला लागलं तर आपली हाडं ही कडक होणं किंवा स्नायू कडक होणं, शिरांचा ताठरपणा किंवा हाडं वाढणं, अशा पद्धतीचे दोष उद्भवू शकतात. स्वयंपूर्ण उपचार, निरामयमध्ये केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार, याच्या मार्फत आपण ही पाचही तत्व संतुलित करण्याचा प्रयत्न करतो आणि कोणताही आजार आपण बरा करू शकतो विना औषध, विना स्पर्श, फक्त ऊर्जेच्या माध्यमातून. अगदी असं धरून चाला की हाडांची झीज झाली आहे, गुडघ्याची जी हाडं आहेत ती घासून घासून झिजली आहेत. तर जर ती झिजली आहेत याचा अर्थ तिथे पृथ्वी तत्व कमी पडत आहे आणि ते कमी पडल्यामुळे त्याची जी काही क्रिया आहे ती वाढते आणि तिथे झीज होती. जेव्हा आपण मूलाधार चक्र आणि इतरही चक्रांवरती काम करतो त्यावेळेला तिथे योग्य प्रमाणात पृथ्वी तत्व मिळायला लागतं आणि ते मिळायला लागल्यानंतर तिथे जी काही झीज आहे ती भरून काढण्याचं काम देखील आपलं शरीर करू शकतं. आता जसं मूलाधार चक्राबद्दल मी बोलतेय किंवा पृथ्वी तत्वाबद्दल बोलते, मग आहारामध्ये देखील आपण हे तत्व वाढवू शकतो, ज्याच्यामुळे तुम्हाला या अशा पद्धतीच्या आजारांमध्ये निश्चितपणे बेनिफिट मिळू शकतो. आता पृथ्वी तत्व कशा कशातून मिळतं? तर सर्व प्रकारची धान्य हे पृथ्वी तत्वाचा सोर्स आहे. मग ते तांदूळ घ्या, गहू घ्या, डाळी घ्या, याच्यातनं आपल्याला बऱ्याच प्रमाणावर पृथ्वी तत्व मिळतं. त्याचबरोबर भाज्या किंवा फळं, भाज्या ज्या जमिनीमध्ये निर्माण होतात, म्हणजे जमिनी खाली पृथ्वीमध्ये ज्या निर्माण होतात अशा भाज्या, मग त्याच्यामध्ये गाजर झालं, मुळा झालं, बीट झालं, बटाटा किंवा रताळं, अशा ज्या गोष्टी आहेत याच्यातनं शरीराला मोठ्या प्रमाणावर पृथ्वी तत्व मिळतं. आणि फळांच्या बाबतीत बघायचं झालं तर सॉलिड, टणक आणि गोड चवीची फळं ही आपल्याला पृथ्वी तत्व पुरवतात. जर तुम्हाला पृथ्वी तत्वाशी निगडीत, हाडांशी, स्नायूंशी निगडीत जर दोष असतील तर तुम्ही आहारामध्ये याचं सेवन जर वाढवलं तर तुम्हाला निश्चितपणे उपयोग होईल. त्याचबरोबर काही घरगुती व्यायाम देखील मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये आपण बैठका म्हणतो. तर उभं राहायचंय, दोन पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचंय, सावकाश खाली बसायचंय, सावकाश वर उठायचंय. यातनं देखील आपलं मूलाधार चक्र हे ऍक्टिव्हेट होऊ शकतं, कार्यक्षम होऊ शकतं. जर कोणी पूर्ण बसू शकत नसेल तर हाफ स्कॉट्स, म्हणजे फक्त अर्धवट बसायचं आणि अर्धवट उठायचं, हे देखील तुम्ही करू शकता. या व्यायामांनी देखील आपलं पृथ्वी तत्व ऍक्टिव्हेट होऊ शकतं. आता ही झाली माहिती. आता तुमचे प्रश्न तुम्ही विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करीन. ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला उपयोग होतोय त्यावेळेला तुमचे आजार हे घरच्या घरीच बरे होणार आहे. पण जर हा आजार मोठ्या प्रमाणावर बळावलेला असेल किंवा विकोपाला गेला असेल तर स्वयंपूर्ण उपचार हे कोणताही आजार मुळापासून ऊर्जेच्या माध्यमातून नष्ट करू शकतात. मूलाधार चक्र हे ऍक्टिव्हेट करण्यासाठी आज आपण एक मेडिटेशनही घेणार आहोत शेवटच्या 5 मिनिटांमध्ये.
आणि ह्या मेडिटेशनचा लाभ सगळ्यांनीच घ्यावा असं मला वाटतंय. आपण रोज प्रत्येक चक्रावरती मेडिटेशन करणार आहोत, ज्याच्यामुळे ते चक्र हे ऍक्टिव्हेट होईल आणि त्या भागाला ही जास्तीत जास्त ऊर्जा पुरवली जाईल आणि ज्याचा उपयोग लहानांपासून अगदी वयस्करांपर्यंत प्रत्येकालाच होऊ शकेल. तुमच्यापैकी काही प्रश्न असे येत आहेत, की कोरोना सध्या जो सगळ्या जगाला भेडसावणारा विषय आहे. तर कोरोनावरती आपण काही करू शकतो का? तर मला निश्चितपणे सांगायचं आहे, की स्वयंपूर्ण उपचार हे कोरोनावर देखील प्रभावी आहेत. यापूर्वी स्वाईन फ्लू जेव्हा आला होता, तेव्हा आपण स्वाईन फ्लूच्या काही केसेस केल्या होत्या. जे पेशंट हॉस्पिटलमध्ये अत्यवस्थ होते, डॉक्टरांनी त्यांची आशा सोडलेली होती, अशा रुग्णांना आपण ट्रीटमेंट केली होती आणि ते त्यातून पूर्ण बरे झाले होते. कोरोनाविषयी पण मला सांगायला आवडेल, की गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी रात्री आपल्याकडे 2 केसेस आल्या. आपल्या पेशंटचे नातेवाईक आहेत ते, आपल्या पेशंटनी त्यांचे फोटो, कुणीही रुग्ण त्यांचा फोटो आणि त्यांची सगळी माहिती आपल्याला ईमेलवरती पाठवू शकतं आणि आपण ट्रीटमेंट त्यांची सुरू करतो. जर पेशंट स्वतः ट्रीटमेंट घेऊ शकत नसतील, तर त्यांच्या डिपेंडंट ब्लड रिलेटिव्हच्या थ्रू देखील आपण ही ऊर्जा उपचार त्यांना देऊ शकतो. आणि त्या दिवशी आपल्याकडे 2 कोरोनाग्रस्तांची ट्रीटमेंट सुरू झाली. त्याच्यानंतर 2 दिवसांनी ते जे मिस्टर होते, त्यांचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला. ते कोरोनातून बाहेर पडले आणि त्याच्यानंतर पुढे 2 दिवसांनी त्यांच्या मिसेसची जेव्हा चाचणी झाली, तेव्हा त्याही आता कोरोनातून पूर्णपणे बाहेर पडलेल्या आहेत. ऑफकोर्स ते आजही क्वारंटाईन आहेत, कारण रिपोर्ट जरी नॉर्मल आले तरी त्याच्या पुढे पण काही दिवस त्यांना विलग राहायचंय, अलग राहायचंय. पण हे मला असं वाटतं, की स्वयंपूर्ण उपचारांचं यश आहे, की त्यांच्या कुणीतरी रिलेटिव्हच्या थ्रू आपण त्यांना मदत देत होतो आणि त्यातून ते पूर्णपणे बाहेर पडलेले. निश्चितपणे तुमचा प्रश्न आहे, की स्वयंपूर्ण उपचार कुठे-कुठे घेता येतील आणि कसे घेता येतील? तर आपली सेंटर्स जे आहेत ते 4 ठिकाणी आहेत. पुणे, मुंबई, कोल्हापूर आणि चिंचवड. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठेही असला, तरीही तुम्ही ईमेलच्या माध्यमातनं, पत्राच्या माध्यमातनं, WhatsAppच्या माध्यमातनं तुमची माहिती पाठवू शकता. स्वयंपूर्ण उपचारांमध्ये आधी आपल्याला रुग्णाचा ऑरा चेक करावा लागतो, त्याची चक्र चेक करतो आपण, स्कॅनिंग म्हणतो आम्ही त्याला. आणि त्याच्यामध्ये जे दोष उत्पन्न झालेत, कुठली 5 तत्व ही कमी आहेत किंवा अधिक आहेत, हे आम्ही आमचे डॉक्टर्स, आमची टीम शोधते आणि त्यानुसार रोज ट्रीटमेंट केली जाते. ट्रीटमेंट ही तुम्हाला फोनवरनं घरी बसून घ्यायची असते. तुम्ही घरी बसून तुम्हाला सांगितलेल्या वेळी तुम्ही फोन करायचा आणि 5 मिनिटं ध्यानस्थ बसायचं असतं, ज्यावेळेला तुम्हाला हे उपचार दिले जातात. वेबसाईट आहे आपली निरामे.com. निरामे.com वरती तुम्हाला नक्की ही उपचार पद्धती काय आहे, कसा उपयोग होतो आणि बऱ्याच रुग्णांचे अनुभव देखील तुम्हाला तिथे पाहता येतील. प्रत्येक चक्राची माहिती आहे. नक्की दूरस्थ उपचार, आता जसं मी म्हटलं, की तुम्ही घरी बसून फोन करून उपचार घेऊ शकता. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे, की घरी बसून कसे उपचार घेणार? तर मुळातच ऊर्जा उपचार असल्यामुळे ऊर्जा ही कुठूनही कुठेही जाऊ शकते. मी घरी बसून मोबाईलवरनं कुणाशीही जर संपर्क करू शकते, याचा अर्थ आता मोबाईल ही प्रणाली आपल्याला माहिती आहे, की सॅटेलाइट थ्रू कुणाशी तरी आपण संपर्क करतो. मी भारतात आहे, माझी कुणीतरी मैत्रीण अमेरिकेमध्ये आहे, तरीही मोबाईलच्या माध्यमातून मी तिच्याशी संपर्क करू शकते. या ज्या काही रेज आहेत, या ज्या काही वेव्हज आहेत, या सॅटेलाइट थ्रू तिथपर्यंत जातात आणि आम्ही कनेक्ट होतो कितीही लांब असलो तरी. याच माध्यमातून स्वयंपूर्ण उपचार केले जातात. आपण सगळेजण ह्या ऊर्जेच्या महासागरामध्ये आहोत आणि तुम्ही कुठेही असलात तरी फक्त लागते तुमची परमिशन आणि त्या परमिशनसाठी फोन. तुमची माहिती मिळाल्यानंतर तुम्हाला किती ऊर्जेची गरज आहे हे आमच्याकडनं तुम्हाला कळवलं जातं आणि मग फोनच्या माध्यमातून तुम्ही सांगता, की मी अमुक-अमुक बोलतेय आणि मला ट्रीटमेंट हवी आहे. तुमचा नंबर देखील तुम्हाला सांगावा लागतो आणि मग तुम्ही ट्रीटमेंटला तयार होता. तुम्ही घरी रिसेप्टिव्ह पोझिशनमध्ये 5 मिनिटं एनर्जी रिसीव्ह करण्यासाठी डोळे मिटून शांत बसता आणि त्याच वेळेला आमचे जे उपचारक आहेत, ते तुम्हाला ज्या चक्रामध्ये दोष निर्माण झालेला आहे, तो दोष काढण्याचं काम करतात. जे तत्व तुम्हाला कमी पडतंय, ते त्या चक्राच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला आरोग्य देतात. ही झाली माहिती. आता आपल्याला ज्या सगळ्यासाठी आपण भेटलोय आणि जास्तीत जास्त लोक जे या मेडिटेशनचा लाभ घेणार आहेत, त्यांना मी सांगते, की आता आपण मेडिटेशन करणार आहोत. मेडिटेशन म्हणजे काय? तर ध्यान. आपण शांत होण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यामध्ये जे काही वाईट आहे ते उत्सर्जित करणार आहोत आणि वातावरणामध्ये जे काही चांगलं आहे, ज्या आरोग्य लहरी आहेत, त्या आपण रिसीव्ह करणार आहोत. आपली ताकद वाढवणार आहोत, आपली रोगप्रतिकार क्षमता वाढवणार आहोत, आपली चक्र रोज एक ऍक्टिव्हेट करणार आहोत आणि आपण निरोगी होणार आहोत. तर आज आपण मेडिटेशन करणार आहोत या मूलाधार चक्रावरती. समजून घ्या, मूलाधार चक्र हे खाली
आपलं गुदद्वार जिथे आहे तिथे जी शिवण असते तिथे आहे. आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आपल्या मूलाधार चक्रावरती. सगळ्यांनी जर मांडी घालून बसणार असाल तर तुम्ही मांडी घालून बसू शकता. जर रिलॅक्स खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती बसणार असाल तर शरीर फक्त सैल सोडायचंय. आता एक मुद्रा दाखवते मी तुम्हाला, पृथ्वी मुद्रा. आपलं प्रत्येक बोट हे वेगवेगळ्या तत्वाचं कारक असतं. त्यातली ही जी अनामिका आहे, करंगळीच्या शेजारचं बोट जे आहे, हे पृथ्वी तत्वाचं कारक आहे. आपला अंगठा ह्या अनामिकेच्या डोक्याशी लावायचा आहे. तिन्ही बोट सरळ ठेवायची. ही झाली पृथ्वी मुद्रा. जेव्हा तुम्ही अंगठा आणि हे बोट याचा अग्र एकमेकांना जोडता, कुठेही ते खूप जोरात दाबायचं नाहीये. सावकाश हलक्या पद्धतीने तिथे दाब द्यायचा आहे. आणि जिथे तुम्ही दाब देता शांत राहून ऐकायचा प्रयत्न करा. तिथे एक बारीक ठोका तुम्हाला जाणवेल. जर ठोका जाणवला तर पोझिशन योग्य आहे. ठोका नाही जाणवला तर बोट थोडंसं हलवून बघा, तो ठोका जाणवला पाहिजे. उरलेली 3 बोट आपल्याला सरळ ठेवायचे आणि ही पृथ्वी मुद्रा करून आज आपण मेडिटेशन करणार आहोत. तुम्ही मांडीवरती तुमचे हात अशा पद्धतीने ठेवू शकता. शरीर अगदी सैल सोडायचंय, कुठेही ताण नको. चेहरा रिलॅक्स करायचाय, शरीर रिलॅक्स करायचंय. एक म्युझिक मी आता लावणार आहे, त्या म्युझिकवर आपल्याला लक्ष केंद्रित करायचे आणि डोळे बंद करायचे. सगळ्यांनी डोळे बंद करा. आपण पृथ्वी मुद्रा केलीये आणि या म्युझिकवर आपण लक्ष केंद्रित करतोय. आपलं संपूर्ण लक्ष आपण मूलाधारापाशी केंद्रित करणार. आपलं मूलाधार चक्र, त्याच्यामध्ये जे काही दोष, जे काही अडथळे असतील ते अडथळे पूर्णपणे नष्ट होऊ द्या, हा विचार आपल्याला करायचा. सावकाश श्वास घ्या. सावकाश सोडा. शांतपणे श्वास घ्या. शांतपणे सोडा. श्वास घेताना आपल्याला विचार करायचा आहे की वातावरणातल्या पॉझिटिव्ह गोष्टी, आरोग्य लहरी आपण इनहेल करतोय, शरीरामध्ये ओढून घेतोय श्वासाद्वारे. या संपूर्ण शरीरभर पसरत आहे. आणि उच्छ्वास सोडताना विचार करायचा आहे की शरीरातली सगळी निगेटिव्हिटी, सगळे दोष, सगळं दुःख, सगळा त्रास, सगळा कमकुवतपणा आपण बाहेर उत्सर्जित करतो. पुन्हा शांत श्वास घ्यायचा. लक्ष मूलाधारावर केंद्रित करायचं. प्रत्येक श्वासागणिक आपल्याला आरोग्य मिळतं आणि प्रत्येक उच्छ्वासामार्फत आपण सगळी निगेटिव्हिटी, सगळे दोष बाहेर फेकतो. चेहरा अगदी रिलॅक्स करा. कपाळ रिलॅक्स, डोळे रिलॅक्स, संपूर्ण चेहरा अगदी रिलॅक्स होतो. गळा, मान, दोन्ही खांदे रिलॅक्स करा. दोन्ही हात रिलॅक्स करा. छाती, पाठ, पोट, कंबर, संपूर्ण शरीर अगदी रिलॅक्स होत आहे. लोअर ॲब्डॉमिन, हिप एरिया, दोन्ही मांड्या, दोन्ही गुडघे, दोन्ही पोटऱ्या, दोन्ही पावलं पूर्णपणे रिलॅक्स करा. शरीरातली प्रत्येक पेशी आता रिलॅक्स झाली.
आता आपण संपूर्ण लक्ष त्या म्युझिकवर केंद्रित करणार आहोत आणि ती जी धून आहे त्याच्यामध्ये विरघळून जाण्याचा प्रयत्न करणार आहोत 1-2 मिनिटासाठी. खूप छान, खूप रिलॅक्स, खूप शांत, खूप हलकं वाटतं. आता आपल्या हातांची जी मुद्रा आहे ती आपल्याला सोडायची आणि हात रिसेप्टिव्ह करायचे. आपण प्रसाद घ्यायला जसे हात ठेवतो तसे हात, डोळे बंद ठेवायचे. आता ही वैश्विक ऊर्जा आपल्याला मिळणार आहे. ही ऊर्जा ग्रहण करण्यासाठी तुम्ही सगळेजण बसलाय. संपूर्ण लक्ष तुमच्या हातांवर केंद्रित करा. तुमचे हात रिसेप्टिव्ह आहेत आणि ह्या रिसेप्टिव्ह हातांमध्ये तुम्हाला ऊर्जा मिळणार आहे. तुमचा प्रत्येक बोट आवश्यक ती ऊर्जा ग्रहण करणार आहे. आपलं मूलाधार चक्र पृथ्वी तत्व ऍब्सॉर्ब करते. सगळी हाडं, सगळे स्नायू, सगळ्या शिरा, प्रत्येक पेशीपर्यंत हे तत्व पोहोचतंय आणि आपण सशक्त होतोय. शरीरातलं जलतत्व हे ऍब्सॉर्ब केलं जातं आणि प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतंय. आपलं रक्त, आपली लाळ, आपला घाम, आपलं मूत्र, शरीरामध्ये जे जे जल आहे त्याला हे तत्व मिळतंय आणि त्यातले सगळे दोष नष्ट होऊन हे तत्व चार्ज होतंय, ऍक्टिव्हेट होतंय. आपल्या शरीराला अग्नितत्व मिळतंय, आपलं पचन सुधारतंय, आपली दृष्टी तल्लख होती, आपली बुद्धी तल्लख होती, आपल्यातला कॉन्फिडन्स वाढतोय. हे तत्व आपल्याला आरोग्य देते. शरीराला आवश्यक ते वायू तत्व मिळतंय, ज्यामुळे शरीराचं आकुंचन प्रसरण व्यवस्थित होत आहे. प्रत्येक पेशीतली हालचाल व्यवस्थित होते आणि शरीराला योग्य ते आकाश तत्व मिळते, ज्याच्यामुळे त्याची डेव्हलपमेंट होते. आता सगळ्यांनी शांतपणे डोळे उघडायचे. डोळे उघडल्यानंतर हात एकमेकांवरती घासा. चेहऱ्यावरून फिरवा, मानेवरून फिरवा, खांद्यावरून फिरवा. संपूर्ण शरीरावरून हात फिरवा. कसं वाटतंय? नक्कीच छान वाटत असणार आहे, मला खात्री. तुमचा अनुभव आम्हाला नक्की कळवा. आज आपण मूलाधार चक्राबद्दल बोललो. उद्या आपण बोलणार आहोत स्वाधिष्ठान चक्राबद्दल, शरीरातल्या जलतत्वाबद्दल. जेव्हा हा विचार तुमचा खोलवर जातो त्यावेळेला तुम्हाला क्षणार्धात देखील रिझल्ट मिळू शकतात. अगदी एका ट्रीटमेंटमध्ये क्रिटिकल केसेस मधनं बऱ्या झालेल्या कितीतरी केसेस आमच्याकडे आहेत, कारण तो विचार अंतर्मनापर्यंत गेलेला असतो. त्यांना लगेच बरं व्हायचं असतं. जेव्हा तुम्ही ध्यानाला बसता, मेडिटेशनला बसता, तेव्हा तुमचा विचार, तुमचा संकल्प हा किती दृढ आहे त्याच्यावर तुम्हाला मिळणारे रिझल्ट हे अवलंबून असतात. पुन्हा भेटणार आहोत उद्या 5 वाजता आणि बोलणार आहोत स्वाधिष्ठान चक्रावर. तुमचे प्रश्न, तुमच्या शंका आम्हाला नक्की विचारा, आमच्यापर्यंत पाठवा. त्याची उत्तरं देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. उद्यापर्यंत नमस्कार.